राम राम मंडळी गावाकडची वाट चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण करणार आहे ही मक्काची कणसं घेतलेले आहेत आणि ह्या मग कवळे ती कणसं आणि ह्याचा आपण करणार आहे आप्पे. कसं करायचं ते आता आपण बघून घेऊ. तर आता आपण साहित्य घेतलेलं आहे. तर आपण त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे कवळी मक्काची कणसं आहे ती जास्त निबार नाहीत. त्याचा पाला काढून घेतलाय. हा आणि इकडं साहित्य आपलं आलं लसूण मिरची ओवा कोथिंबीर मिरची पावडर आहे हळद जिरं दही रवा तेल इकडे मीठ आहे. एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा मला कणसं किसून घ्यायचे. आज किसने ना कंस किसून घ्यायचे आपल्याला. आपलं खिसून झालंय सगळं. आता इथं मिरची आलं आणि लसूण बारीक करून घ्यायचं. त्यात ओवा पण टाकायचा. ओवा किती घेतला. पाव चमचा जिरं अर्धा चमचा. आता हे कुटून घ्यायचं. ही चार कणस खिसून घेतलेले आहेत. त्यातनं असं दूध निघलंय पूर्ण. कोवळी घेतलेले आहेत आपण. कोवळी एकदम कोवळी घेतलेली. त्यात एक वाटी रवा टाकून घ्यायचा. दोन चमचे दही ही आपण वाटण केलेलं मिरची ओवा लसूण आलं जे वाटायला घेतलं होतं ते सगळं टाकून घेतलं. थोडीशी लाल तिखट चटणी पाव चमचा हळद आणि कोथिंबीर. मिसळून घेऊ चांगलं. त्यात मीठ पण टाकायचं. चवीनुसार टाकायचं मीठ. हे आपलं आपे पात्र आहे. तर हे दगड आहे बरं का. दगडामध्ये बनवलेलं एकदम जुनं आहे. तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा ही उबड धोबड आहे खालून दगड आहे पूर्ण. हे आपे पात्र दगडाच असल्यामुळे मला तेलाची जास्त वापर करावा लागतोय. हे आमच्या आजीच्या हातचं आहे.
तर असं तेल लावून घेतले आणि चुलीवर ठेवते आपण. असं एक एक चमचा सोडते ह्याच्यात. आभाळ आले त्याच्यामुळे वारं सुटले, पाऊस पडण्याची चिन्ह आहे ते. तर आपण ह्याच्यावर काही झाकलेलं नाही, हे आपल्याला असंच शिजवायचं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय झाकू शकता ह्याच्यावर. तर मित्रांनो, तुम्हाला मकाचं मी आयुर्वेदिक महत्व सांगतो. मका ही असं धान्य आहे की गरिबांचं धान्य आहे. गरीब दळून आणून मस्तपैकी ज्वारी संपल्यावर आमच्या भागातले लोक मकाचंच दळून आणतात. ह्याचा फायदा पण भरपूर आहेत बरं का. मका ही बुद्धीसाठी पण चांगली आहे. मका किंवा मकाचं कणीस असलं आणि त्या मग कणसाला केस असतात बघा, हे केसांचा जर काढा करून जर घेतला तरी तुमच्या किडनी विकारामध्ये मूत्रकुच्छ लघवीच्या अडचणीमध्ये सुद्धा ही खूप फायदेशीर आहे. मित्रांनो, ज्या लोकांना किडनीचा त्रास आहे त्यांनी मकाची भाकरी खावी, मकाची कणसाचा वापर करावा, ही असा पद्धतीनं त्याचा उपयोग होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मकाचं जे बुरकांड आहे, हे बुरकांड आपण मका सोलून जे बाजूला राहतं हे बुरकांड हे जाळायचं आणि हे जाळून हे जी एक एक चमचा राख तुम्ही मधाबरोबर जर खाल्ली तर मुतखड्यामध्ये सुद्धा चांगला फायदा होतो मित्रांनो. असं हे मकाचं आप्पे आपलं तयार झाले. ते तर मी काढून घेते आता. ही दगडी भांड असल्यामुळे थोडस असं हा खाली चिटकते, मऊ नाही ना, ते स्टीलचं असतं म्हणजे त्याच्यात चिटकत नाही. मस्त पैकी तयार झाले आहेत मित्रांनो. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर जरूर लाईक करा. धन्यवाद.